अमरावती शहरात पावसानं दाणात दाण उडवले। दुचाकीस्वार रस्त्याच्या खड्ड्यामध्ये पडला। सतर्क नागरिकांनी या युवकाचे प्राण वाचवले। पावसामुळे रस्ते कामाची आता पोलखोल झाली आहे। अमरावतीच्या काँग्रेस नगरमध्ये जोरदार पाऊस झाला। एक दुचाकीस्वार घरी जात असताना तो तिथे खड्ड्यात पडला। या दरम्यान सतर्क नागरिकांनी या युवकाला सुखरूप बाहेर काढलं। त्या सुदैवाने कुठली जीवितहानी झाली नाही। मात्र या घटनेमुळे महापालिकेच्या रस्ते कामाची आता पोलखोल झाली। पावसाळ्यापूर्वी कामावर प्रश्नचिन्ह आता निर्माण झालेलं आहे। अमरावती शहरातली ही दृश्य आहेत। जोरदार पाऊस अमरावती शहरामध्ये झाला। ठिकठिकाणी खड्ड्यांचं साम्राज्य। वेगवेगळ्या शहरांमध्ये अशीच परिस्थिती आहे आणि अशा या खड्ड्यामध्ये एक दुचाकीस्वार पडला बाईकसहित आणि सुदैवानं तिथे नागरिक सतर्क होते। या तरुणाला तातडीनं त्यांनी पाण्यामधून उचललं। जीवितहानी सुदैवाने या ठिकाणी टळलेली आपल्याला पाहायला मिळते।